वेड असावं या बेलाग सह्याद्रीचं, इथल्या दऱ्या खोऱ्यांचं आणि कातळ कड्यांचं, अवघड घाटांचं आणि अभेद्य गडकोटांचं, वेड असावं सोबतीची पर्वा न करता थाटात राहण्याचं, मिळालेला प्रत्येक क्षण भरभरून जगण्याचं, कौतुकाच्या घोळक्यांपेक्षा सत्याच्या एकांतात रमण्याचं, सूर्याचं उगवणं मावळणं चालणारच आहे, वेड असावं त्या ध्रुव ताऱ्याप्रमाणे आसमंतात अढळ राहण्याचं. बऱ्याचदा शहाणपण माणसाला क्षमतेमध्ये बांधून ठेवतं, वेड असावं ते क्षमतेच्या बाहेर जाऊन धाडस करण्याचं.